सकाळची सगळी काम सुरू होती, पण अचानक तिचा आवाज आला आणि सगळं बाजूला ठेवावं लागलं. नमस्कार. आज सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी कपड्यांचा स्टँड बाहेर काढून ठेवला. काल कपडे धुवायला थोडा उशीर झाला, त्यामुळे अजून कपडे वाळलेच नव्हते. पण मला रात्री कपडे बाहेर ठेवायला आवडत नाहीत, म्हणून स्टँड घरातच ठेवला होता आणि सकाळी उठल्यावर तोच आधी बाहेर काढून ठेवला. मग वेळ न घालवता लगेच कुकर लावून घेतला आणि बाजूला पिण्यासाठी पाणी गरम करून ठेवलं. आज स्वयंपाकाला केली होती मस्त भेंडीची भाजी आणि बघता बघता माझा स्वयंपाक पण पूर्ण होतच आला होता. तेवढ्यात मला माझ्या पिल्लूचा आवाज आला आणि मग काय, आधी तिच्याकडे गेले, तिचे थोडे लाड केले आणि तिचा मूड एकदम फ्रेश झाला. मग तीही मस्त खेळायला लागली. तोपर्यंत यांचा टिफिनही पॅक करून दिला. नंतर झाडू पोचा करून घेतला, आंघोळ केली आणि शेवटी मस्त असं जेवण करून घेतलं. अशी झाली आमची आजची सकाळ. घरातली कामं कितीही असली तरी पिल्लूसोबतचा हा छोटासा वेळ मात्र दिवस छान करून जातो.